project launched by Advocate Bapusaheb Bhonde Highschool, KCSA, and Narayan Bhargav Group of Industries is on its way to explore cosmos. Let's witness this incredible journey together. आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवातच मान्यवरांच्या सत्काराने करणार आहोत. मी भोंडे सरांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर अनिल काकोडकर यांचा सत्कार करावा. सत्कारासाठी भार्गव सरांनी स्पेशल जयपूरहून मार्बलवर मेमेंटोज बनवून आणलेले आहेत, कार्व करून मीनाकारी करून. मी गंभीर सरांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर प्रमोद काळे यांचा सत्कार करावा. मी डॉक्टर मठ सरांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर सुधीर कुमार यांचा सत्कार करावा. सुधीर कुमार. मी भार्गव सरांना विनंती करते की त्यांनी सुरेश नाईक सरांचा सत्कार करावा. ध्येय उत्तुंग असले की पूर्ततेकडे जाताना कितीतरी लोकांचे हातभार लागतात. भार्गव सरांच्या अपीलवर आजच्या या सुंदर सोहळ्यासाठी विशाल हृदयाने अर्थसहाय्य केले आहे. त्यांचे आभार मानणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. कारण म्हणतात ना, मेघापरी हे जीवन व्हावे, सर्वस्वाचे दान करावे, रिक्त होऊनी स्वतः आपण दुसऱ्याचे अंगण फुलवावे, दुसऱ्याचे अंगण फुलवावे. त्यांचा सत्कार श्री नारायण भार्गव सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. राजेंद्र छापवाले फाउंडेशन सर प्लीज. गुणील फकरुद्दीन. अजून 2-3 सत्कार करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. कारण आपण जे आता भार्गव सरांच्या पूज्य माता पित्यांचे पुतळे पाहिले, ज्याचं अनावरण केलं गेलं, ते पुतळे
त्या पुतळ्यांची निर्मिती करणाऱ्या आपले कलाकार राजे शिर्के सर यांना मी आमंत्रित करते की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा. सर्वांमध्ये प्रेक्षकांमध्ये एक दातृत्वाचा जिता जागता आविष्कार आहे जो बरेच जणांना माहिती नसेल. अशा श्री रमेश कचोरिया यांचाही सन्मान भार्गव सरांनी करावा अशी मी विनंती करते. पाहिली जी खूप सुंदर झालेली आहे आणि ती आपण कार्यक्रम झाल्यानंतर सर्वजण वर जाऊन पाहणारच आहात. आवर्जून बघा. त्या लॅबची निर्मिती करण्यामध्ये आमच्या आर्किटेक्चर होत्या शिल्पाताई गोरे, त्यांनी प्लीज यावं. त्यांचा सन्मान भार्गव सरांनी करावा. त्यांनी सुरुवात केली त्याच्या आधीची लॅब आम्ही तुम्हाला मुद्दाम दाखवणार आहोत, म्हणजे तुम्ही त्यांनी काय परिवर्तन केलंय हे नक्की तुमच्या लक्षात येईल. शिल्पाताई या भार्गव सरांची भाची आहे, बहिणीची मुलगी आहे. आणि शेवटचा सत्कार राहिलाय. मग आपण मूळ कार्यक्रमाला सुरुवात करूया. भार्गव सरांची आणि आमची ओळख करून देणाऱ्या दुव्याला जर आज आम्ही विसरलो तर आम्ही नतद्रष्ट ठरू. तर प्रशांत पुराणिक प्लीज आपण आपला स्वीकार करा. सरांनी मला अजून एक सत्काराची आठवण करून दिलेली आहे. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे BMCचे डेप्युटी CEO इथे आलेले आहेत डॉक्टर रजालिया. त्यांनी प्लीज आपला सत्कार स्वीकारावा. सर, थँक्यू भार्गव सर. योगेशम सच्चिदानंदम वासुदेवम व्रजप्रियम धर्मसंस्थापकम वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुम. सन्माननीय व्यासपीठ, समस्त श्रोतृवर्ग आणि तमाम देवदेवतांना विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. आजचा हा कार्यक्रम एकदम आगळा वेगळा आहे. एखादे उत्तम कार्य उभे राहणार असल्यास सर्व बाजूंनी योग कसे जुळून येतात याचे प्रत्यंतर आज इथे आल्याशिवाय राहत नाही. कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे उद्घाटन करण्यासाठी आज आपण जमलो आहोत. शालेय स्तरापासूनच स्पेसचे प्रशिक्षण द्यावे असे 15 ऑगस्टच्या भाषणात माननीय पंतप्रधान मोदीजींनी सांगितले. परंतु त्याआधीच आपल्या शाळेत त्याची पाळेमुळे रुजायला सुरुवात झाली होती. झाले होते असे की सुमारे 17-18 वर्षापूर्वी एका विज्ञान वेड्या शिक्षकाने डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांची भेट घेतली. कलाम सरांनी विचारले की तुम्ही शाळेतल्या मुलांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी म्हणून काय करता. झाले. हाडाचे शिक्षक असणाऱ्या संजय पुजारी सरांना तेवढी एक अग्निशलाका बास होती.
त्यांच्या वाक्याने प्रेरित होऊन पेटून उठलेला हा विज्ञानवेडा माणूस कराडसारख्या छोट्या गावात आणि आसपासच्या परिसरात विज्ञानाचा प्रसार करू लागला. त्याची दखल राष्ट्रपती पुरस्कारातर्फे घेतली गेली. सदर सायन्स सेंटरला डॉक्टर कल्पना चावला यांचे नाव देण्याची संकल्पना मनात रुजली आणि रीतसर चावला कुटुंबियांची परवानगी घेऊन हे रोपटे तिथे रुजायला सुरुवात झाली. आपल्या शाळेत 2-4 वेळा आपल्या मुलांसाठी सायन्सच्या कार्यक्रमाला त्यांना बोलवण्यात आले होते. रत्नपारखी भोंडे सरांनी त्यांचा हा स्पार्क हेरला व त्यांच्या रिटायरमेंट पर्यंतची वाट बघितली आणि त्यांना लोणावळ्याच्या ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे शाळेच्या 5व्या मजल्यावरील सुमारे 12,500 स्क्वेअर फीट जागा देऊ केली. त्याचवेळी श्री नारायण भार्गव सर देखील यात इन्व्हॉल्व्ह झाले व त्याला एक व्यापक स्वरूप आले. भार्गव सरांनी वरील जागेत एक अद्ययावत स्पेस सेंटरची निर्मिती सुरू करत एक मुद्दा असा मांडला की हे सायन्स सेंटर न करता त्याचे रूपांतर आपण स्पेस अकॅडमीमध्ये करावे व यातून देशासाठी सायंटिस्टची निर्मिती व्हावी. काम कठीण होतं आणि आहे सुद्धा, परंतु त्यांच्या शब्दात सांगायचं तर काम कठीण आहे इसलिए करणे योग्य आहे. तर त्यांच्या शब्दात ऐकूया त्यांची ही संकल्पना. पण त्याआधी भार्गव सरांविषयी थोडीशी माहिती. भार्गव सर हे स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आणि कॉस्ट अकाउंटंट असून दूरदर्शी, परोपकारी आणि मानवतावादी आहेत. ते BPO इंडस्ट्रीचे पायोनियर म्हणून ओळखले जातात. He has played a pivotal role in changing the BPO landscape in India. The Narayan Bhargav Group companies deliver integrated solutions providing HRO, temporary and permanent staffing, contract centers, business process management, FMGC product distribution along with concurrent audits due to diligence and pan-India audits. He is on the board of Indian Staffing Federation and also serves as the Western Region Chairman for Electronics and Computer Software Export Promotion Council. त्यांची संपूर्ण भारतभर 100च्या वर ऑफिसेस आहेत. तर ऐकूया श्री भार्गव सर यांचा याविषयीचा व्ह्यू. Members of the press, my friends, ladies and gentlemen. It was in 1486 Chaitanya Mahaprabhu was born. Chaitanya Mahaprabhu is said that he was incarnation of Krishna Bhagwan. And he was born in the Gaudiya, Gaudiya Satvik, this thing. When he was born, he realized that for the betterment of people in this Kali Yuga, the God would be more accessible through chanting, and therefore to the world he gave the mantra of Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. He not only gave this word, but he also said that in 500 years, this mantra would spread all over India. So this was his prophecy, that this mantra would spread all over the world. And it so happened that in 1965, which is 479 years, less than 500 years, Bhaktivedanta Prabhu, he left Indian shores without any money in 1965 at the age of 69,
And within 12 years, he constructed in 71 cities, 71 countries, 650 temples. And the mantra got spread. So what I want to tell you is, this is the power of prophecy. When some noble soul announces something, it does happen. So similarly, something happened in 2001. That was the time when Dr. Pujari ji was receiving award from Abdul Kalam ji. And Abdul Kalam ji, while giving, the award to him, he said, Dr. Pujari, you have to do something very different. Dr. Pujari, of course, heard him. And these words were, again and again sounding in his ear. And he came back to Karad. He stays in Karad. He belongs to Karad. He came back to Karad. And he still remembered Abdul Kalam ji's word. So like any plant that you sow, first you plant it in nursery and then it goes to the bigger place. So I would say Dr. Pujari ji had this plant sowed in Karad, and he started Kalpana Chawla Scientific Center. But the vision of Abdul Kalam ji was quite big, and it was waiting for the right time. And therefore, it was sheer coincidence. I would say it is sheer coincidence, because I had come to school 4 years back, and I was on a holiday here, and with my school friends, I said, let us go to the school, because I have not gone to many years. And that was the time when Madhavji Bhonde told me, 4 years I had met him for a different work. He said, now our plans have changed. We want to create here Space Academy. Now it was a new terminology for me, and of course for Madhavji also. So he said, we want to create the infrastructure here. So I told Madhavji that yes, I will surely look at it, but just want to know that we will create this infrastructure. He told me about Dr. Pujari. So I said, what will happen if Dr. Pujari leaves Lonavla? Then whatever we have done will go waste. So his one letter reply was, you meet him and then you decide. This was his one letter answer to me, one sentence answer. So I came to this school on 21st February 2023, that is this year. On 5th March, which happens to be my daughter's birthday also, Dr. Pujari ji was in my office. And because it was related to space, I had called Jagdish ji also to my office, because he's from ISRO and he's a scientist from ISRO. So Dr. Pujari told me his story. He said, in Karad what he did, he said, so, beside teaching in school, on Saturday, Sunday, I teach students about the space, the rocketry, the astronomy, space science. And he said, after a few years, I've also purchased a vehicle. And in that vehicle, I go from school to school in villages and do to them introduction for space research. And he also narrated that he has named it Kalpana Chawla Scientific Institute on behalf of Kalpana Chawla. So I told Dr. Pujari ji, you are doing a wonderful job. In Karad, you are doing a wonderful job. But what is the outcome of what you are doing? I told him, we will be successful if you can produce 10 Kalpana Chawlas. Then only our success, we can say that we have achieved. Just by introducing, we are, we are neither here nor there. I shared with him that Tendulkar started playing cricket when he was 6-year-old. He didn't start playing cricket when he was 15-year-old. I told him musicians start learning music when they are, celebrities, when they are 5-year-old. And not when they are 15, 16-year-old. And becoming a research scientist is not like becoming a software engineer where you can train them in 2 years. It has to be in the DNA of the person to become a scientist. And therefore, we should catch students when they are young. And then I told him that
India is also already number 3 space power in world today. And in next 10 years, we are going to be number 1. I think that's my conviction that India is going to be first world power in next 10 years. And I said, for that very reason, in the budget of 23, government has allowed private and public partnership, has allowed FDI in space. So I said, this sector is going to grow really, and no one has done this calculation as to how many scientists we will require to reach number 1 position. Because scientists don't get produced like a software engineer in 2 years. It has to be in DNA. So we said, at that moment only, I said, let's name it Nation Building Mission, where our commitment is to the nation. And so we called it Nation Building Mission. Pujari ji came back, he discussed with Bhonde ji also what I told him. And then we had a call and I said that every year we will select 50 best students nationally. So like it will be an open competition where various children from students who have passed 6th will appear for that. And we, on the basis of only merit, we'll select 50 students. And let it be a 4-year or a 6-year course. So this means in 4 years, we will have about 200 students who want to become scientists. If it's a 6-year course, we'll have 300 students who are undergoing training. And I said, people who we will only select on the basis of merit, not on the financial this thing. And anyone who wants, boarding or finance help, we will take care of everything. So I said, boarding, lodging, everything students we will provide. And only we decided for nation building mission, we have only one mantra, and that is find the purpose, means will follow. So that is what we are doing. So we started building the infrastructure in the month of March, in the month of April with help of Shilpa, and we took about 5.5 months to complete the infrastructure, which all of you will see as this program gets over. And we started a pilot batch also on 11 September. Now, to be very frank, from April till September or till now, the path has not been easy. We have faced a lot of challenges because, like Sudhir Kumarji said, that such effort for students of 7th standard is nowhere in the world. Forget India, it is nowhere in the world. So our first challenge is that there is no precedence. We have nothing to fall back on, everything we need to work on. And not only that, we have to build curriculum which is not, it has to be futuristic. So this is our second challenge, that we have to build something which is futuristic and not something which is, we look back upon. So this is what has been the challenges. But the biggest challenge has been, Lonavla, as all of you know, is a city where people come for holiday. So there are a lot of hotels. But once we select students, we'll have to provide hostel for them. So we are in search of a good place where we can construct a hostel or make a hostel facility. So I'm sure over a period of time, with all efforts, we'll be able to find something, we have present MLA Mr. Shilke, who is also assisting us, and we have requested him for arranging something, so he has promised us. So personally what I feel is, we know our destination. The most important thing is we know our destination, but we still don't know the journey path. But I am sure with help of all of you and dignitaries sitting here, everyone is contributing, whether it is Vidyasagar ji, whether it is Gambhir ji, whether it is Jagdish Bhatt ji, everyone is contributing, and I am very happy to say that help has been coming. Whomever you ask I've never found a person who has said, no, I cannot contribute in some way or the other. So I think that is the sanctity of what project we have taken, that help is coming from everywhere,
And I would only say that what we require is blessings of all of you. That's very important because everyone's blessings are important to succeed in life. So I would say all of the members present here and people sitting on the dais, we require your blessings. And before I complete my this thing, I would just say a few lines. बाधाएं कब बांध सकी हैं, बाधाएं कब बांध सकी हैं आगे बढ़ने वालों को, बाधाएं कब बांध सकी हैं आगे बढ़ने वालों को, विपदाएं कब रोक सकी हैं, विपदाएं कब रोक सकी हैं मरकर जीने वालों को। हम तो वो हैं, हम तो वो हैं जो हार न कभी मानेंगे, हम तो वो हैं जो हार न कभी मानेंगे। हर मुश्किल को हम अपनी जीत बनाएंगे। थैंक यू वेरी मच। थँक्यू भार्गव सर. आपल्याला कुठे जायचं आहे हे ऑलरेडी माहिती असल्यामुळे वाट जास्ती सुकर होणार आहे. या शिवधनुष्याला पेलायला तसेच हात आणि बुद्धी हवी होती. पुजारी सरांच्या अनंत जनसंपर्कातून त्यांनी डॉक्टर पंडित विद्यासागर आणि डॉक्टर गंभीर सर यांची नावे सुचवली. चिरतरुण असलेल्या या दोघांनी एंट्रन्स एक्झाम पासून ते करिक्युलम डिझायनिंग पर्यंत सर्वच गोष्टींचा धनु हसत हसत पेलला. त्याला कारणही असंच होतं की स्वतः उत्तम उच्च विद्याविभूषित कुलपती पदावरून रिटायर झालेले असूनही अनेक संस्थांमध्ये कार्यरत असणारे आणि नावातच पंडित आणि तसेच विद्येचा सागरही. त्यामुळे करिक्युलम डिझायनिंग हे त्यांच्या बुद्धीला आव्हानात्मक काम त्यांनी अगदी लीलया पेलले. त्यांचे अमूल्य मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत गेले. आपल्या पुढील 6 वर्षांच्या काळात विद्यार्थी काय काय शिकेल हे तेच सांगतील. त्याआधी त्यांचा छोटासा परिचय. 14 PhD असणारे विद्यासागर सर नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू. त्यांनी बायोफिजिक्स आणि वैद्यकीय भौतिकशास्त्र या विषयावर चिक्कार संशोधन केले आहे. त्यांनी विज्ञान साहित्य ओवी रूपात लिहून जनसामान्यांना समजेल अशा भाषेत पुस्तके लिहिली आहेत. ते भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, मराठी विज्ञान परिषद तसेच लोकविज्ञान संघटना या संस्थांमध्ये सहभागी आहेत. विद्यासागर सरांच्या मार्गदर्शनाचा फायदा आपल्या स्पेस अकॅडमीला नक्कीच होणार आहे. मी सरांना विनंती करते की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा. नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय डॉक्टर अनलजी काकोडकर, श्री प्रमोदजी काळे, डॉक्टर नाईक, डॉक्टर सुधीर कुमार, नारायणजी भार्गव, माधवजी, राधिकाजी बोंडे, जगदीशजी मठ, गंभीरजी, संजय पुजारी, सर्व सन्माननीय आमंत्रित प्रतिष्ठित रिपोर्टर बंधू आणि भगिनींनी, भार्गव सरांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये आणि सोप्या शब्दांमध्ये या अकॅडमीच्या जन्माची कहाणी आपल्याला सांगितली. खरं तर मी इंग्रजीमध्ये भाषण करणार होतो, पण मला असं वाटतं की काही गोष्टी मराठीतूनही सांगायला हव्यात आणि म्हणून मी इंग्रजी आणि मराठी असं दोन्हींचा थोडासा उपयोग करणार आहे. तर भार्गव सरांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये मी फारसं जाणार नाही. या अकॅडमीचं महत्त्व काय आहे, का करायची ही अकॅडमी, त्याचा मूळ उद्देश असा आहे की भारताच्या प्रगतीकडे जर तुम्ही पाहिलं तर गेल्या 75 वर्षामध्ये भारताने अनेक क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे आणि ही केलेली प्रगती पुरेशी आहे असं आपण कधीच म्हणत नाही. आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यातलं एक क्षेत्र जे आहे ते म्हणजे अवकाश विज्ञान, स्पेस टेक्नॉलॉजी आहे. आणि या अवकाश विज्ञानामध्ये किंवा अवकाश तंत्रज्ञानामध्ये भारताने अनेक लँडमार्क ज्याला म्हणतात किंवा नवीन पायंडे पाडले. म्हणजे आपल्याला ते तंत्रज्ञान मिळालं नाही. तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेस भारताने ठरवलं की आपल्याला अवकाश विज्ञानामध्ये संशोधन करायचं आहे, त्यावेळेस एक व्यंगचित्र आलं होतं आणि ते व्यंगचित्र असं होतं की भारताची हेटाळणी करणार होतं की काही अतिशय
एलिट ज्याला असं म्हणतो, ती लोक असे क्लबमध्ये बसलेत आणि आपला भारतीय दूधवाला जो आहे तो दार धोटवतो आहे, अशा प्रकारे भारताची हेटाळणी केली होती. परंतु विक्रम साराभाई यांचं जे व्हिजन होतं त्यातनं हे अवकाश संशोधन आणि तंत्रज्ञान पुढे गेलं आणि आपण आता अनेक क्षेत्रामध्ये इतरांनी केलं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवलेलं आहे. म्हणजे पहिल्याच चांद्रयान मोहिमेमध्ये भारताने पाण्याचा शोध लावला आहे, किंवा मंगळावर आपण पहिल्याच प्रयत्नात गेलो की जे इतर देशांना जमलं नाही. आणि अशी ही समृद्ध पार्श्वभूमी आपल्याला आहे. ही एक बाजू झाली. परंतु दुसरी बाजू अशी आहे की आपल्याला या प्रगतीसाठी लागणारं आवश्यक असं मनुष्यबळ आहे का? तुम्हाला माहिती असेल की आत्ता एक रिपोर्ट आला होता, त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं, मला असं वाटतं की इस्रोचे चेअरमन त्यांनीच स्टेटमेंट दिलं होतं की इस्रोमध्ये जे शास्त्रज्ञ काम करतात त्याच्यामध्ये IIT-मधून इंजिनियर झालेलं कोणीच नाही. मग हे कुठून आली लोक? म्हणजे ज्यांनी योगदान दिलेलं आहे ते आपली सर्वसामान्य व्यवस्थेमधून आलेले मनुष्यबळ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या अकॅडमीचा उद्देशच हा आहे की आपल्याला अशा प्रकारचं मनुष्यबळ तयार करायचं आहे की जे केवळ वेगळ्या प्रकारे प्रशिक्षित केलेलं असेल असं नाही, तर ते राष्ट्रीय भक्तीने सुद्धा किंवा राष्ट्रभक्तीने प्रेरित झालेलं असेल. आणि तो सर्वात मोठा मला असं वाटतं की यामधला महत्त्वाचा असा भाग आहे. आता हे करायचं तर ही एक अवघड गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे की गेल्या 75 वर्षामध्ये आपण ज्या प्रकारे शिकवत आलो आहोत, मी पण त्याच प्रकारे शिकवलं किंवा शिकलो. त्याच्यामध्ये खडू फळ आणि वर्ग हे 3 महत्त्वाचे घटक होते. आणि आताचं जे राष्ट्रीय धोरण आलेलं आहे त्याच्यामध्ये असं आपण म्हणतो की आपल्याला याच्या पलीकडे जायचं. पलीकडे का जायचं आहे? कारण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये काही गुण आपल्याला म्हणजे त्यांना काही गुणांनी प्रेरित करायचे. हे कुठले गुण आहेत? तर ते म्हणजे इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि एंटरप्रेनरशिप. आपण त्यांना विचार करायला शिकवत नाही, आपण फक्त माहिती गोळा करायला शिकवतो. या अकॅडमीमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी अशा प्रकारचं चाकोरीबद्ध शिक्षण घेणार नाही आहेत. म्हणजे हे खूप मोठं आव्हान आहे. कारण आम्ही काय म्हणतो आहे की ह्या विद्यार्थ्यांनी त्यांचं जे नियमित शाळा आहे किंवा हायस्कूल आहे ते करायचंच आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना 3 तास रोज असं प्रशिक्षण देणार आहे. आता साहजिकच प्रश्न येईल की बा ह्या मुलांना झेपणार आहे का? कारण शाळेमधला अभ्यासच लोकांना झेपत नाही आणि तो अभ्यास तर करायचाच आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त 3 तास त्यांनी काम करायचं आहे. तर याच्यासाठी जी पद्धती आम्ही विकसित करणार आहोत दॅट विल बी व्हेरी डिफरंट. दॅट विल बी एक्सपेरिमेंट बेस्ड, ॲक्टिव्हिटी बेस्ड, अँड स्टुडंट्स विल टेक, they will feel joy in that, doing that kind of thing. म्हणजे हे काही नवीन नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ताराबाई मोडक ज्यांनी पालघरला शिक्षणासाठी सुरुवात केली आदिवासी मुलींच्या, त्यावेळी त्यांनी 3 सूत्र सांगितली होती. त्या म्हणाल्या होत्या की मूल हललं पाहिजे, मूल बोललं पाहिजे आणि मूल हसलं पाहिजे. बोललं पाहिजे म्हणजे का? तर इन्क्विजिटिव्ह पाहिजे, त्याच्या मनात प्रश्न निर्माण झाले पाहिजे. हल्लं पाहिजे म्हणजे काय की त्यांनी ॲक्टिव्हिटी केली पाहिजे, केवळ वर्गात चुप बस असं नाही, त्यांनी काहीतरी करत राहायला पाहिजे. आणि हसलं पाहिजे म्हणजे काय? तर त्यांनी त्यात आनंद घेतला पाहिजे. म्हणजे ही त्रिसूत्री आहे आपल्याकडे, दिली होती मागे, परंतु ही शाळांमधनं वापरली जात नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर या अकॅडमीची आम्ही रचना करत आहोत. हे एक आव्हानात्मक काम आहे, ते तेवढं सोपं नाही आहे. म्हणजे 5 वर्षाचा जो अभ्यासक्रम मी तयार केलेला आहे त्याच्यामध्ये 2 भाग आहेत. एक म्हणजे पहिला भाग जो आहे तो कपॅसिटी बिल्डिंगचा आहे. म्हणजे इन आवर एज्युकेशन सिस्टीम वी डोंट टीच स्टुडंट हाऊ टू लर्न or don't actually inculcate the capacities which will help him or her to learn, and that is the biggest lacuna in our present education system. So we have to overcome that. आणि म्हणून मूल त्याला पहिलं कसं शिकावं किंवा शिकण्यासाठी कुठल्या क्षमता आवश्यक आहेत त्या क्षमता आम्ही त्यांना देणार आहोत विद्यार्थ्यांना. आणि नंतरच्या
भागामध्ये मग त्यांना एक विशिष्ट प्रकारचं ज्ञान, ज्याला आपण अवकाश तंत्रज्ञान विज्ञान म्हणू, त्या प्रकारचं ज्ञान ते कसं देणार आहोत आम्ही? मी जसं सांगितले की खडू फळांनी वर्ग याच्या पलीकडे जाऊन द्यायचं म्हणजे काय करायचं? तर तुम्हाला माहिती आहे की जगामध्ये फिनलंड हा देश आहे आणि त्याची शिक्षण पद्धतीबद्दल बरंचसं बोललं जातं. मागच्या महिन्यामध्ये मी फिनलंडला गेलो होतो एका कॉन्फरन्ससाठी. त्यावेळेस आम्ही त्या प्रत्यक्षात पाहिलं की ते कसं करतात. तर त्या विद्यापीठांमध्ये आम्ही ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस आम्हाला अशी वर्ग आणि फळं काही दिसलेच नाही. मोठमोठ्या लॅबोरेटरीज दिसल्या, मोठमोठे वर्कशॉप दिसले, मोठमोठे ॲक्टिव्हिटी सेंटर दिसले आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी काम करत होते आणि ते केवळ शिकण्यापुरतं मर्यादित नव्हतं. तर त्यांचं पुढे जाऊन त्याचं कमर्शियल कसं कन्व्हर्जन करता येईल इथपर्यंत ते विद्यार्थी करत होते. आपल्याला त्या प्रकारचं शिक्षण विद्यार्थ्यांना द्यायचं आहे, त्या प्रकारचं सेंटर आपल्याला तयार करायचं आहे. ही सोपी गोष्ट नाही. भारतामध्ये आपल्याला माहिती आहे की अगोदरच आपल्याकडे संसाधनाची कमतरता असते, तुटवडा असतो. याच्यावर आपल्याला मात करायची आणि हे एक मोठं आव्हान आम्ही घेतलेलं आहे आणि मला खात्री आहे की ते आपण पेलणार. आता याचा आउटकम काय होणार आहे? व्हॉट इज द आउटकम? व्हॉट डू वी एक्सपेक्ट आउट ऑफ दिस? द आउटकम ऑफ द प्रोग्राम इज अ ट्रेन्ड यूथ विथ स्ट्रॉंग ओरिएंटेशन टुवर्ड्स इन्व्हेन्शन, इनोव्हेशन अँड एंटरप्रेन्योरशिप, in depth exposure to space technology and science. This will be another dimension. These students will be with the ability to think critically, self-reliant, ready to experiment, taking pride and pleasure in learning, with strong desire to serve nation and with creative ability. This is a long list. This is not easy. Such a human resource will certainly be an asset to the nation. That is what nation building. So how are we actually envisaging, or how are we actually dreaming? This is the way we want to go ahead. And lastly, I say that we are aware that the task is challenging and many aspects are not defined. We will definitely take the appropriate actions and make required corrections at situation as it unfolds. And in that we will seek the guidance of all these stalwarts who have specially come for this function. And I am sure with their guidance and blessing we will be successful. So with these words, I thank for giving me opportunity and thank you for patient listening. Thank you very much. धन्यवाद सर. आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी कोणाला बोलवावे अशी चर्चा असतानाच डॉक्टर गंभीर सरांनी काकोडकर सरांचे नाव सुचवले आणि त्या नामावर शिक्कामोर्तब झाले. त्यानंतरच्या अखंड पाठपुराव्याचे व बोलाचालीचे श्रेय गंभीर सरांना जाते. काकोडकर सरांनी या कार्यक्रमाला येण्याचे मान्य केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. डॉक्टर अनिल काकोडकर हे नाव सर्वच भारतीयांना परिचयाचे आहे. वर्तमानपत्रे, टीव्ही चॅनल्समधून ज्यांना कायम पाहिलं ऐकलं त्यांच्या प्रत्यक्ष भेटीचा योग आज इथे आला आहे. ते मेकॅनिकल इंजिनियर असून न्यूक्लिअर फिजिसिस्ट आहेत. ॲटॉमिक एनर्जी कमिशन ऑफ इंडियाचे ते चेअरमन होते. ही वॉज द सेक्रेटरी टू द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. ही वॉज एक्स डिरेक्टर ऑफ भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. ते त्यांच्या ऑपरेशन शक्ती, पोखरण 2, इंडियन न्यूक्लिअर प्रोग्राम्स बद्दल सुपरिचित आहेत. 81व्या वर्षी 18 वर्षाचा उत्साह असणारे काकोडकर सर सर्वांचेच प्रेरणा स्रोत आहेत. गोमंतक भूषण, महाराष्ट्र भूषण, जी फाईल्स अवॉर्ड तसेच 1989ची पद्मश्री, 1999ला पद्मभूषण आणि 2009ला पद्मविभूषण मिळवणाऱ्या काकोडकर सरांना 2025चे भारतरत्न मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना करून सरांना आपल्याशी संवाद साधायला बोलवते. मंचावर उपस्थित माझे मित्र,
डॉक्टर प्रमोद काळे, आज ज्यांच्यामुळे ही कल्पना चावला स्पेस अकॅडमी अस्तित्वात आली, त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि हा एक मोठा महत्त्वाचा आणि महत्त्वाकांक्षी कार्यक्रम इथे सुरू होतोय. या कार्यक्रमांचे अर्ध्वयू श्री नारायण भार्गव आणि त्याचबरोबर श्री माधव भोंडे, डॉक्टर सुरेश नाईक, श्री सुधीर कुमार जी, आत्ताच मगाशी आपण ज्यांना हा कार्यक्रम कशा प्रकारे पुढे नेण्याचा मानस आहे, त्याच्यासाठी कशा प्रकारची तयारी केली आहे आणि अजून बरीच कामं बाकी आहेत त्याची रूपरेषा ज्यांनी आपल्याला सांगितली, ते कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर आणि त्यांच्याच बरोबर हा कार्यक्रम पुढे नेण्यासाठी असलेली मार्गदर्शक मंडळी, डॉक्टर गंभीर, उत्साहमूर्ती आणि हा कार्यक्रमात विशेष पुढाकार ज्यांनी घेऊन याला आकार दिला ते संजय पुजारी, इतरही शिक्षक मंडळी, डॉक्टर जगदीश मठ, भोंडे मॅडम, इतरही शिक्षक मंडळी त्याच्यामध्ये आहेत. आणि असला कार्यक्रम चालवायचा झाला तर केवळ शिक्षक नेमून चालत नाही, कारण नवीन कार्यक्रमाला असं रेडीमेड शिक्षक मिळणं हे अशक्य गोष्ट आहे. म्हणून या मंडळींनी स्वतः पुढाकार घेतला आणि एका बाजूला कार्यक्रम सुरू होणार आहेत, दुसऱ्या बाजूला त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन शिक्षक तयार होतील, पुढे येतील. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीत शाश्वतता आहे की नाही जे तपासून बघतो, ती शाश्वतताचे गॅरंटर असं मी या मंडळींना संबोधित करीन. इथे उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, मला जेव्हा गंभीर सरांनी या कार्यक्रमाची कल्पना दिली तेव्हा सुरुवातीला मला थोडा नाही बराच गोंधळ उडाला. कारण सायन्स सेंटर्स वेगळ्या प्रकारची शाळेच्या स्तरावर असलेली संस्थांनी उभारलेली आणि काही छोटी, काही मोठी, काही राष्ट्रीय स्तरावरची सायन्स सेंटर्स ही आपल्याला माहीत आहे. आणि या सर्व विज्ञान केंद्रांचा उद्देश मुलांच्या मध्ये जिज्ञासा जागृत करणं, त्यांच्या जिज्ञासेला खतपाणी घालणं, आपल्या जिज्ञासेच्या अनुषंगाने पुढे वाटचाल करणं आणि तशा प्रकारची वाटचाल करण्याची उमेद सुद्धा बाळगायला हवी की हे शक्य आहे. एखादी गोष्ट अशक्य वाटणारी गोष्ट शक्य आहे अशी उमेद बाळगणारी मंडळी निर्माण करणं
हे सगळं खरं तर असल्या विज्ञान केंद्रांचा उद्देश असतं. पण मग अशा विज्ञान केंद्रांमध्ये मोठं राष्ट्रीय स्तरावरचं विज्ञान केंद्र असतं. आपण म्हणतो की त्यांचा फुटफॉल काही लाखांच्यात असतो. पण हे विद्यार्थी तिथे जातात, एक दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत जरी घालवला तरी त्याच्याने ती चेतना निर्माण होते. पण मला वाटतं काही दिवसात, काही आठवड्यात ते सगळं परत थंडावतं आणि ये रे माझ्या मागल्या असं हे सुरू होतं. शाळांच्या स्तरावरची विज्ञान केंद्र जी आहेत तिथे एकतर त्याचं प्रत्येक शाळांमधनं जिथे जिथे विज्ञान शिकवलं जातं तिथे प्रयोगशाळा असतात आणि त्या प्रयोगशाळांमध्ये काय परिस्थिती आहे ते आपल्याला माहीत आहे. विज्ञान केंद्र ही त्याच्या पुढची पायरी, पण ते सुद्धा बहुतांशी असं बंदिस्त स्वरूपाचं एक्सपोजर बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. प्रयोग क्रमांक 1, त्याचे स्टेप क्रमांक 1, स्टेप क्रमांक 2, प्रयोग क्रमांक 2, त्याचाही उपयोग होतो. आणि शिक्षणाच्या बाबतीत एक खूप मोठी गोष्ट आहे की शिक्षण कितीही वाईट असलं तरी त्याचा काही ना काही चांगला उपयोग होतो. अगदीच मोठं उदाहरण द्यायचं तर मेकॉले साहेबांनी भारतात ही नवीन शिक्षण पद्धती रुजवली. त्यांना राज्य करण्यासाठी क्लार्क्स पाहिजे होते म्हणून, पण त्याच्यातनंच बरेच स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले, मोठी स्वातंत्र्य चळवळ निर्माण झाली. तर शिक्षणामध्ये किती जरी वाईट शिक्षण असलं तरी त्याचा फायदा होतो, हे एक विशेष गोष्ट आहे. आणि मला वाटतं विज्ञान शिक्षणाच्या बाबतीत ते अधिकच सपखलपणे लागू होतं. पण मगाशी प्रोफेसर विद्यासागरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे. नवीन पिढी घडवायची आहे की ज्याची एक वेगळ्या प्रकारची उमेद असेल. आणि मला वाटतं म्हणजे माझा जो गोंधळ उडाला होता जेव्हा गंभीर सरांनी मला पहिल्यांदा या विषयाचं सूतोवाच केलं होतं, याच्याचमुळे होतं. पण मग हळूहळू मी जेव्हा हे सगळं त्याचं लिटरेचर वाचलं तेव्हा लक्षात आलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि याच्यातनं खूप चांगलं होण्याची शक्यता नक्कीच आहे. आणि म्हणून मी त्यांना, अर्थात गंभीर सरांनी काय म्हटलं तर मी नाही म्हणू शकत नाही, सो मी हो म्हटलं. पण आजच्या घटनेला मी माझं भाग्य समजतो की मी इथे आलो, कारण आपल्या इथे सध्या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा बोलबाला आहे. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ही खरोखर उत्तम पॉलिसी लिहिली गेली आहे. त्याच्यामध्ये जे जे काही नवीन आपल्याला करणं आवश्यक आहे त्या सगळ्याचा उल्लेख आहे. पण ती पॉलिसी त्याची जेव्हा अंमलबजावणी होईल तेव्हा त्याचा बोजवारा उडेल की काय अशी पण शंका बऱ्याच वेळेला वाटते. आणि त्याचं कारण असं आहे की आपण नवीन विचार जरी असला तरी त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे त्या अंमलबजावणी करायची, त्याची आखणी, हे सगळं आपण आपल्या जुन्या माइंडसेटनी करत असतो. आणि याचं कारण असं की या बाबतीत निर्णय घेणारी जी मंडळी आहेत त्यांना या नवीन विचाराशी किती घेणं देणं असतं मला माहीत नाही, पण त्यांना सरकारी नियम, सरकारी पद्धती, प्रत्येक वेळेला वरून खाली ऑर्डर्स देणं, फतवे काढणं, हे सगळं
म्हणजे खूप गंभीरपणे त्यांनी आत्मसात केलेलं असतं आणि त्याच्यातनं सुटकारा मिळणं त्याला वेळ लागेल. ही गोष्ट इतक्या लवकर बदलत नाहीत. पण इथे मला असं वाटतं की त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जी काही महत्त्वाची तत्त्व, जी काही महत्त्वाचे मुद्दे अंतर्भूत आहेत, त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे व्हायला हवी त्याचं प्रात्यक्षिक बघायला मिळेल असा मला विश्वास वाटतो. आणि याचं कारण असं की ही जी मेंटर मंडळी आहेत, मग त्याच्यामध्ये विद्यासागर सर काय, गंभीर सर काय, जगदीश मठ सर काय, आणि अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुजारी सर काय, या मंडळींचं पॅशन. आणि जगामध्ये कुठलीही गोष्ट जर साध्य करायची असली तर चाकोरीबद्ध पद्धतीतून विचार करून त्याची प्रगती होते. एक आखणी केल्याप्रमाणे काम होतं. हे जरी खरं असलं तरी ज्याला आपण म्हणतो की वेगळं वळण लावणाऱ्या गोष्टी घडायच्या जर असल्या तर त्याला पॅशनेट मंडळी असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण एखाद्या कामाची पद्धती जी काय असायला हवी त्याच्यापेक्षा ते करण्यासाठीचं पॅशन ज्यांच्याकडे जास्त आहे तीच लोक याच्यामध्ये अधिक सफल होऊ शकतात. आणि ही मंडळी इथे दिसतात आहेत मला. आणि त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटमधून अधिक नवीन शिक्षक आणि अशाच प्रकारचं म्हणजे इन्फेक्शन पसरतं. आणि इन्फेक्शन दोन्ही होतं. काही वाईट इन्फेक्शन्स असतात, काही चांगली असतात. तसंच हे चांगलं इन्फेक्शन यांच्या माध्यमातून खूप सगळीकडे पसरेल आणि त्याच्यानेच हे काम अगदी शाश्वत पद्धतीने पुढे जाईल असं मला तरी वाटतं. या कार्यक्रमाचा दुसरा म्हणजे मगाशी आपल्याला माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्याचं विश्लेषण केलेलंच आहे. पण दुसरा विशेष गोष्ट म्हणजे मला अशी वाटते की ते मुलं जी शिकतील त्याच्यामध्ये ते नेहमीचं ठरलेलं करिक्युलम आहे शाळेचं, ते अबाधित जवळपास ठेवण्यात आलं. ते त्या वेळेला शाळेत त्यांच्या एज्युकेशन डिपार्टमेंटच्या पद्धतीप्रमाणे शिकवलं जाईल. आणि मग त्या व्यतिरिक्त आणखीन 3-4 तास ही मुलं ज्याला आपण हँड्स ऑन लर्निंग, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग, या ज्या नवीन गोष्टी आहेत या अनुभवातनं जाणार आहेत. आणि अपेक्षा अशी आहे आणि मला वाटतं ती म्हणजे त्यांच्याशी बोलल्यानंतर मला असं जाणवलं की मुलांचं करिक्युलमसुद्धा त्या ॲक्टिव्हिटीजमधनंच पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्ही वेगळा चॉक आणि खडू नाही आहे कुठे. आणि ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि देश घडवण्याचा मागाशी उल्लेख केला, त्या दृष्टीने जर विचार केला तर असा विचार करूया आपण की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून देश पुढे येतात हे तर खरंच आहे. आपलं प्रगती जी होते ती पण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होते हेही खरं आहे. पण विज्ञान तंत्रज्ञान त्याचे फायदे अंगीकारणात सगळेच जण करतात, सगळे देश करतात, सर्व समाजातली सर्व घटक त्याचा उपयोग, काही चटकन करतात, काही हळूहळू करतात. पण त्याच्याचमुळे आपण पुढे जातो. पण त्यातल्या त्यात पुढारलेले देश कोणते याचा जर विचार केला तर पुढारल्या देशांचं मापदंड आर्थिक सुबत्ता असलेले देश, तर मी म्हणेन आर्थिक पाठबळ हे लागतं, पण केवळ आर्थिक सुबत्ता असली म्हणून देश पुढारलेले होत नाही. असे हे पुष्कळ देश आहेत की ज्याच्यामध्ये आर्थिक सुबत्ता भरपूर आहे
त्या देशांचं पर कॅपिटा इन्कम पण खूप आहे, पण ते काही पुढारलेले होत नाहीत. आता म्हणजे हे बरेच खनिज तेल निर्माण करणारे देश या किंवा काही छोटे छोटे देश आहेत. अगदीच उदाहरण द्यायचं तर मोनाकासारखा छोटा एक शहर पण मोठं असेल, मुंबई शहरापेक्षा लहान असेल ते, पण तिथे सगळी श्रीमंत माणसं राहतात. पण म्हणून तो देश, तिथे सगळ्या सुख समृद्धी आहे, सोयी आहेत, पण म्हणून त्याला कुणी पुढारलेला देश म्हणत नाही. बरं, ज्या देशाकडे सामरिक शक्ती खूप आहे, भरपूर प्रकारची आयुधं त्यांनी गोळा केलेली आहे, म्हणून तो पुढारलेला होतो का? तर तसं पण नाही आहे. मला असं वाटतं की पुढारलेल्या देशामध्ये, जगातले अत्यंत पुढारलेले प्रमुख देश जे आहे, ते प्रमुख असण्याचं खरं कारण म्हणजे ते सतत नवीन प्रकारची तंत्रज्ञानं इतर कोणाहीपेक्षा आधी ते निर्माण करत असतात. आणि मग अशा प्रकारचं तंत्रज्ञान त्यांनी निर्माण केल्यामुळे त्यांचं इतर लोकांच्या आधी मग त्याचा सामरिक फायदा होतो, त्याचा अर्थकारणातसुद्धा खूप मोठा फायदा होतो. आणि म्हणून सामरिक शक्ती, आर्थिक शक्ती या जरी महत्त्वाच्या असल्या तरी त्या आजकालच्या जगामध्ये इतर लोकांच्या आधी तंत्रज्ञान निर्माण करणारे जे देश आहेत त्यांच्याकडे ही समर्थता प्राप्त होते. आणि म्हणून आपल्याला आपल्या इथलं विज्ञान शिक्षण हे त्या प्रकारचं असेल. आपल्या इथे मानसिकता असते, एखादी गोष्ट करायची झाली की आपण विचार करतो याच्या आधी कोणी केलं आहे का, त्यांना काय अनुभव आला, मग त्या अनुभवाच्या आधारे आपण पुढे जाऊ. आणि अर्थातच हा सरळ धोपट मार्ग झाला, याच्यामध्ये रिस्क, धोके कमी पण होतात, हे पण तितकंच खरं आहे. पण असं दुसऱ्यांचं अनुकरण करून पुढे जाणं म्हणजे ज्याला म्हणतो कसं, इफ यू फॉलो समबडी यू कॅन ॲट बेस्ट बी गुड नंबर 2. इफ यू आर फॉलोइंग समबडी यू कॅन नेवर बी नंबर 1 बाय डेफिनेशन. आणि म्हणून आपल्याला एखादी गोष्ट शक्य आहे की नाही आणि याच्या आधारे पुढे जाणाऱ्या मंडळींपेक्षा एखादी गोष्ट, एखादी संकल्पना मला पटते की नाही, माझ्या विचार बुद्धी, मी त्याचं सगळं तारतम्य तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर मला ते वाटतंय की नाही की मी हे करू शकेन. आणि जर ते मला वाटलं की मी हे करू शकेन तर मग ते शक्यता प्रत्यक्षात आणण्यासाठी म्हणून जे काही करणं आवश्यक आहे ते करण्याची धमक निर्माण करणं, अशा प्रकारची जर मंडळी निर्माण झाली तरच कालांतराने भारत अशा प्रकारचं तंत्रज्ञान जे इतरांपेक्षा आधी आपण निर्माण करू शकू. आणि जेव्हा या गोष्टीला खूप मोठी चालना मिळेल तेव्हा मला वाटतं खऱ्या अर्थाने भारत प्रथम क्रमांकाचा देश म्हणून पुढे येईल. आणि तशा प्रकारचं शिक्षण निर्माण करायचं झालं तर मला वाटतं अशा प्रकारच्या कल्पना चावला स्पेस अकॅडमी म्हणा किंवा इतर विज्ञान क्षेत्रातल्या इतरही गोष्टींशी आधारलेल्या प्रशिक्षण देणाऱ्या संस्था उभ्या राहिल्या पाहिजेत. आणि म्हणूनच आजच्या या प्रसंगी मला श्री नारायण भार्गव आणि भोंडे सर या दोघांचं खूप खूप अभिनंदन करावं असं वाटतं. त्यांना खरं तर नमस्कार करावं असं वाटतं की त्यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. आणि त्यांनी पण अर्थातच विचार केला असेल की असं कोणी केलं आहे का आधी, आणि मग आपण त्यांनी केलेलं नाही म्हणून आपण नको करूया असं केलं असतं तर हा पण कार्यक्रम थंड पडला असता.
सो ही पण मंडळी त्याच पद्धतीची आहे की आता एखादी गोष्ट चांगली आहे, नवीन आहे, ती करायला पाहिजे. म्हणून आपल्या दोघांचं अभिनंदन, या शाळेचं खूप खूप अभिनंदन की मी त्याचं विवेचन करू शकतो. पण मला म्हणजे मी अशा प्रकारच्या नॉट एक्झॅक्टली लाईक दिस, पण कार्यक्रमात थोडा अनुभव आहे मला, त्यामुळे आपल्या पुढची वाट काटेरी आहे हे नक्की, आणि ती वाटचाल आपण समर्थपणे कराल याची मला खात्री आहे. पण ती वाटचाल करायचं ठरवलं म्हणून मी सबंध शाळेचं अभिनंदन करू इच्छितो, आणि आपण सर्वजण या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देऊया. एवढं म्हणून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. इस्रोचे शास्त्रज्ञ डॉक्टर जगदीश मठ हे देखील आमच्या या मिशनमध्ये पहिल्या दिवसापासून कार्यरत आहेत. त्यांच्या प्रॉपर गायडन्समुळे आमचा डायरेक्ट इस्रो डिरेक्टर सुधीर कुमार यांच्याशी संपर्क झाला. सरांबरोबर 2 झूम मीटिंग झाल्या. सुधीर कुमार सरांना आपली ही कन्सेप्ट खूपच भावली व सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. त्यांच्या बिझी स्केड्यूलमधून ते आज आपल्यासाठी इथे आले आहेत. त्यांचा रोल काय असेल हे ते त्यांच्या शब्दात सांगतीलच. त्याआधी त्यांचा एक अल्पसा परिचय. Graduation in Mechanical Engineering, Post-Graduation in Industrial Engineering. Served Tata Steel for 6 years. Joined ISRO in 2000 and assumed the key roles in as core team member for releasing Asia's largest solid rocket propellant plant at Sriharikota. Assembly and integration facilities to GSLV MK third project. In charge of second vehicle assembly building project, largest rocket integration facilities of ISRO. Interfacing with space industry for last 22 years. Deputed for Space Studies program at International Space University Austria during 2011. Presently working as director of ISRO, responsible for capacity building in the areas of research and academia, industry interface and so on, and for outreach activities of ISRO. I welcome sir to address the audience. Thank you, madam. Elders on the dais, respected local citizens, I presume, maybe somebody from Pune and somebody from Mumbai. Because you have respected this function, that is why you are keen and patiently listening to the, let us say, whatever small words coming out of our mouths. We are not great. You are people great to make this function so great. ISRO has been there from 1960s. Kale Sahab was there, who accompanied or who worked with none other than Vikram Sarabhai. Kakodkar sir was there, who also must be there because Vikram Sarabhai was in DAE. The Indian space program took birth in DAE. That is how the DAE and DOS, it is like cousins. We took birth from DAE. That's why we are proud. When for last 50 years when ISRO was in existence, why recently only ISRO's name has become so high? Because you know, Chandrayaan 3. We have reached the moon when Luna 25 crashed, when especially the expectations of the people were very high. We do not know Chandrayaan 2 gone, when Chandrayaan 3 will go, will not go, some apprehensions within, outside, so many things. When we have landed successfully,
Every world, every Indian diaspora, whenever I go abroad also, the diaspora is calling us and facilitating us. That is the moment joy has come. Why? Because we have achieved, first time probably, in the entire when world is looking at us, we were thinking that ISRO, okay, these people can do Chandrayaan. America and Russia only can do, Japan only or China only can do. When we have achieved that. That means if when you have achieved something, when expectations are more, you will definitely come into the limelight. That's what Narayan ji was telling. This is one of its first kind. When you introduce a space education to a class like 7th, 8th, 9th, 10th, when they are young, catch them young, transform their mindsets, how actually we can formulate the societal applications into their minds. That is why unique, because this ambience and this location and this school and this foundation is unique. I will narrate or I will correlate to the Chandrayaan 3 success. That is one of the great correlation that we can seek it. Second thing, many of the people, you may be thinking that why space education? Could be some science center, as Kotkar sir was telling, many science centers are there, NCSM is there. Could have been some science center. Why space education alone? But kindly, if you go without food, no problem. Something you can put in daba and eat it. If you forget your cash purse, no problem. GPay, so many pays are there. But when you don't carry this one, anybody, I think people when you are watching 1,000 times you would have seen people who are sitting on the dais. This is the space application. What the trust when you go outside, even though you don't have your purse is not filled, what is the confidence? An ATM should be there, some kind of GPay will work, some kind of Paytm will work. But all these coming from space technology, outcomes of space technology. When your society water resource management is there, or you want to go to a place, I came here, then Jagadish ji was telling whether this guy knows the place or not. Simply I have seen the invitation, I have put Bhonde School. Before anybody came, probably I think they were engaged in somewhere. Bhonde Saheb only came, met me in the conference hall. I could reach. When Zomato, when you order, you will be expecting, I am hungry, there your baby is crying, teasing you, when I will get my ice cream. You will say, अरे यार आ गया है यार 2 मिनट रुको अभी कोना में है आ जाएगा. See, these are all the advantages technologies which you will derive for your social life. You want to go to Shimla, you will wear which kind of wear I should take it. Unnecessarily you think that it will be -2 degrees or 5 degrees. Carry this much cold gear. Ultimately you find it 12 degrees, 14 degrees. Bekar, all yours will go away. Somewhere you want to run a pandal in November season, especially south I am telling, maybe a season different year. If you just know 24-hour forecast, how whether rain will come or not, at least you can optimize. So why I am telling you is this technology adoption for a social life has become so handy. It will reduce our headaches. It also reduces or puts us in a comfortable footing. Especially the space technology is not a technology like a discipline, mechanical engineering or electrical engineering or physics or chemistry. But if you bundle them everything and put it, that will become the space technology. And exclusively more oriented for social applications. Be it water management, be it water resources, what groundwater you have when you put a bore, whether I will get a water or not, you can get from space. Whether you are agriculture, whether pests getting, because I do not know how many people are engaged in the agriculture. If you want to apply a true science to the agriculture to get maximum yield of it, use the space technology. Project monitoring, when some civil construction is happening, we are sitting idle, maybe your son is in America, you are interested to this, whether sand consumption is happening or not based on the ground, with satellite you can do it. Taxation, whether I will pay my house tax or not, whether how much revenue is generated, using the space technology you can do. There is no single place left without applying the space technology, maybe derivative or directly or indirectly.
This message has to go to the children, especially they are sitting in the back with blue dresses. You should know how actually the technology can be adapted to your social life. Whether you are in the basket or in your street, whether waste management basket has been lifted or not by municipality to give a complaint, you can track it. Whether you have a potholes problem in your city, traffic management, whether you want to go in this route or take a diversion technology. So this kind of adoption of technology for better living or better social life or better comforts is now available. So this particular thing we have to tell to the children. And second way of how actually you will tell. Every one of you has got either grandson or granddaughter or son or brothers or sisters. When you choose the school, how you choose the school? You can put them in government schools. Government schools only teach us. But what is the valuation? Because of so many reasons, I am not going to that one. Some valuation is required, the way, what additional thing that we will get. That is called every ultra telling, activity based telling, NEP. When such a kind of academy, when it is created with a different perspective and with a different mode of teaching, different way of teaching, that will create interest first amongst the students. Like students should not feel that every day is going to school like a burden carrying out backpack with 5 kg or 7 kg. If it is a play means handing with hands and let us say tools. If he learns, this kind of education is picking up very fast. Thanks to government in the recent past, such kind of academies and such kind of let us say science centers are being developed to create the inquisitiveness, creativity, innovation in the young minds. How actually conventionally I need not have to study a physical principle. In a artic craft or in a let us say TLM, teaching led methods, if I study, it will be it will be understood in a different way. This is the mode now India is adopting to inculcate the culture of scientific learning through different equipments or through different tools. Definitely it was not there in your level, even in my level, the vertical time also such kind of things are not there. I have also gone through a government school where स्काउट एंड एनसीसी इसका अलावा कुछ होता ही नहीं है. लेकिन फॉर्चुनेटली the time is changing. Please encourage as a citizen or as an outsider. Your job is to encourage, to promote or to propagate or to propagate this kind of message to your friends, to your friends, and see that such kind of efforts taken by such kind of people should percolate to different, let us say, corners of the country through your relatives, friends and other things. Encourage, at least if one such kind of foundation comes in each and every district of India, whatever the dream or whatever the target that is set by the government to become India next third economy and further first or second, whatever it may be, it is not very far off. Every citizen has got a responsibility. It is not only ISRO. When it comes to the support, when Narayan ji was asking for the support, yes, we are committed. ISRO in the recent past, not ISRO what it was 5 years or 4 years back before COVID. ISRO has lots of transformation has happened. For a little bit, when I tell you 2 or 3 examples, probably you would have come across. One is space on wheels. I do not know how many of you had heard of space on wheels. At least one hand could I see raising. I am very sorry. You just go to your mobile and just put space on wheels. There are 6 space on wheels. They are amazing way they are doing across the country, and lakhs of footfall is there. They are getting to know about the space science and their space education. This is one effort we have taken. We have tied up with Vignar Bharati. They are taking to the lakhs of people. If you just go to Google and you will realize it. The second thing is space tutor we have started. Around 100 NGOs. In fact, Suresh ji is one of the benefiter of space tutor. In the Pune itself, there are 3 people. This is the model which other countries are adopting. It is not possible for us as sitting in ISRO to promote this space education. We have to develop our ambassadors.
Whoever is even in this audience, if somebody is interested in STEM education, please get engaged as a space tutor. We will encourage them. We will give material. We will give so many images and videos so that you can promote the space education. That is the second effort we have taken. And we are establishing the science centers. Mostly we were talking about NCSM, such kind of science centers where we can adopt such kind of model. Again, I am telling you, Sureshji is again the space park, which was like a model. It was conceived. Many people they are doing. This is one of the kind. We promise, Narayanji, whatever the best support that you expect, more than that you will get it. In terms of curriculum, in terms of, let us say, videos, audios, lectures, even some kind of, let us say, trainers training, such kind of things, you will get, because I have already discussed this with chairman, and our chairman is so positive on student education, and he is committed. And incidentally, I can share always a thing. Recently, last week, when scientific S&T parliamentary committee came with the chairmanship of Sri Jairam Rameshji, out of 11 members, 4 to 5 members asked what you are doing for the students. Such a kind of high-level committee coming and asking about what you are doing for the students. You just see government, how it is committed. Your next generation is building blocks. You are not bothered for your life, the more what you bothered for your next generation. So please energize them through these academies. Send them, promote them. Get them a better education. The knowledge is nothing limited in India. Our brains are much better than, this is my practical experience. I am telling, out of my own experience I am telling you. Our brains are much better than white skins' brains. Please take it, because it's my personal experience I am telling you. And they never think beyond their boundaries, whereas we think beyond our boundaries. Our next generation, it is in your hands to promote your next generation, your own kids, sending them to this kind of innovative methods of skilling. Whatever the support, possible support that you can give, morally, promotion-wise, anything, please extend. From government side, we are also committed to take such kind of things, initiatives, and promote them. I wish that this particular foundation will have more strength and more, let us say, resources to promote many more such kind of, let us say, foundations. And definitely ISRO is with you, and we will help you in all respects. Thank you very much. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच. आमच्यासाठी हे आश्वासन खूप मोठं आहे आणि आमचा बळ वाढवणार आहे. डॉक्टर विद्यासागर सरांनी डॉक्टर प्रमोद काळे यांचे नाव सुचवले. प्रत्यक्ष फील्डवर्क करणाऱ्या लोकांकडून त्यांचे अनुभव ऐकायला मिळणे, आलेली आव्हानं त्यांनी कशी झेलली हे समजणे देखील गरजेचे आहे. त्यांनी देखील निव्वळ एका फोनवर आमचे आमंत्रण स्वीकारले, त्याबद्दल प्रथमतःच त्यांचे आभार मानते. गुजरात युनिव्हर्सिटीमधून MSc करून स्पेस रिसर्च सायंटिस्ट या पदापर्यंत त्यांनी मजल मारली आहे. विक्रम साराभाईंसोबत रिसर्च स्टुडंट म्हणून त्यांनी 3 वर्षे काम केले आहे. 1963 मध्ये त्यांनी थुंबा इक्वेटोरियल रॉकेट लॉन्चिंग स्टेशनच्या टीम मेंबर्समध्ये त्यांची निवड झाली होती आणि त्यानंतर त्यांची गोडार स्पेस सेंटर नासा येथे नियुक्ती करण्यात आली. त्यांचे 64 ते 94 मध्ये 25 रिसर्च पेपर्स पब्लिश झाले आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेसाठी त्यांनी विविध भूमिकांमधून नेतृत्व केले आहे. त्यांना आर्यभट्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले असून 1984 साली पद्मश्री अवॉर्डने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. मी त्यांना आमंत्रित करते की त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. डॉक्टर काकोडकर, डॉक्टर विद्यासागर, मिस्टर भोंडे, मिस्टर भार्गव, संजय पुजारी, सुरेश नाईक, सुधीर
It's a very interesting thing for me now to be here to talk with you on some of the subjects. I think many things have been talked, so I will change my whatever I have planned. It's now getting to be 60 years. Next month it will be completion of 60 years since we launched our first rocket. Since we launched our first rocket in November 1963. Now at that time, we had some ideas as to what we wanted to do in the future. Dr. Vikram Sarabhai had talked with us, had shared his ideas with us. But right from the very beginning, one thing was clear, that our first rocket may have been brought from USA. The payload came from France, but our project scientist was from India, and then we took all the research results also from that particular rocket. But we knew one thing, that one day we are going to make our own rockets in our own place and take it up further. This year, we had the Chandrayaan 3 launch. It landed safely on the moon. The rover came out. To make certain that we should not forget such major events, the government has decided to observe now onwards 23rd August as the National Space Day. And I am certain that just like National Science Day, we will have more people getting aware about the space-related activities that are happening. We had already launched the Aditya, the spacecraft which is going towards the L1 point, and I think by January or February it should become fully operational, and we will start getting the data from the sun. We have carried out the Gaganyaan test, the crew recovery test or crew safety test, and this year, very interestingly, 2 goals have been set for ISRO, for all the space community and everybody, and that is to have a Bharatiya space station by 2035 and landing of man on the moon, Indian man on the moon or woman on the moon, and bringing back safely by 2040. Now, that is the right kind of a goal that has been put, and our educational system, parents, teachers, students, everybody have something to look forward to now as to what exactly we are going to do and how we can do it. One thing which is very clear, that not everybody can become an astronaut. Not everybody can design a rocket also. And just going in the space or designing a rocket is not the complete scope of the space-related work. So let me just put something in front of you, particularly some of the students. They should look at it. Parents also should look at it. Not necessarily only those who are having their children in the space academy, but even the school, Bhonde School itself. In 1982-1983, when it was decided that our Indian Air Force was going ahead with sending a pilot to Russia and he will go in space. 2 people were selected, Rakesh Sharma and Ravish Malhotra. So it was known that yes, this is what is happening, and that is the time when I was in Bangalore. We used to have some discussions because I was working on the Indian National Satellite Program at that time with the Institute of Aviation Medicine, because at that time we were looking at how the pilots will respond to sending to space. But then a very interesting question came up, and that question was,
what these pilots, when they go to the space on a Russian vehicle, is going to eat? Is that going to be Russian food or is it going to be Indian food? And that is the one that started a very interesting discussion, and that led to assigning the work by the Air Force to the Defense Food Research Laboratory in Mysore. Now, Defense Food Research Laboratory in Mysore was already engaged in developing various technologies for the food preservation. Particularly, they helped at one time by sending more than 2 lakh chapatis for our Antarctica mission. So once they are on the Antarctica side, there was no cooking at that time. Now we have the much better stations in Antarctica. They developed the food. It was tasted, and that particular food, after eating, the Russian cosmonauts started asking, why is he eating the Indian food? We also like that tandoori chicken, what has been made by them. So, but think about it, that this is the one that began in 1984. I myself started contacting them since we had decided to go ahead with the ISRO payload scientist mission. And at that time, I came across Dr. Sharma, who was the director there at that time, and Dr. Vijaya Rao. She was the chief scientist at that place. And yes, that technology that was developed got transferred, and it was transferred to various industries. Today, if you look at some of the packaged foods that are available from ITC or MTR, you will find it is printed on it, technology developed by the Defense Food Research Laboratory. But it doesn't stop there. Application of that particular food is also therefore, any time you require ready-to-eat meals, which are for our disaster relief. There is a flooding, earthquake has happened, you are unable to cook anything, so you must have ready-to-eat food. So the space food as a concept is not just limited to only space. When I was there in USA at the time of the Apollo launch, there were 2 things came up. One was called as a Tang, that was the energy drink. I think today it's available in the market here also. And another one was called as Space Sticks. Today, if you go to any museum and look at their gift shop, some activity connected with the space, there will be models, but in addition to that, the space food related items also will be there. In the same way now, in the future, when we look at it, apart from the food related things, after all of you are here from Lonavla. Lonavla is famous for Lonavla chikki. It is made from jaggery, sugar, glucose, peanuts, and some of the other things. None of that thing is grown in Lonavla, okay? It all comes from outside, and yet Lonavla has become famous. But please remember that the same type of chikki or that kind of a food is also kept in the survival package for our Indian Air Force pilots when it comes to that kind of a thing. So children have to think in a career on science related things, technology related things. It's not just only with the rockets or computers. Here is also a technology which is required to be taken up. We talk about going to the moon. Why did we go to the south pole of the moon? We expect that we will find more water there. That's one of the expectations. Let us assume that yes, we have found the water there. After going there, if an astronaut or Gaganyaan 3, can he use that water? Can he drink that water? Before that, what tests are required to be carried out on the water? Why go to the moon? Tests are required to be carried out on the water. Why go to the moon? Even anywhere else, wherever you go. Is that water really safe to drink, safe to use? So the technology that is required to be developed for making such tests quickly and reliably, that itself is the kind of work which is required for the space as well as it is required on the ground also. One of the important things that is to be understood is that when we talk about space-related work, space-related education, it is entirely interdisciplinary.
It cannot be just only that you are studying chemistry. If you are studying only the chemistry, you cannot make the rocket propellant out of it. You must understand certain physics, certain engineering, some of the other things also. And this interdisciplinary nature of the space-related activities, we must bring in our education also. And it's a very good effort which I am seeing here at this Kalpana Chawla Space Academy. I think some of you should remember one thing, and that is when Kalpana Chawla perished in that accident in 2003. Afterwards, one of our major satellites, the meteorological satellite of India, has been named as Kalpana in her memory. Today, when we look at what would be really required in the future is not just only connected with science, technology, for the space-related things. There are many other avenues for the space-related things. It could be the space law, it could be the space insurance, space commerce. The entire ISRO's work, when we look at it, hardly 20 to 25% of that work gets done inside of ISRO. More than 75% of the work of ISRO gets done in the local industry. And that is what we have to really remember. So a person who wants to do the space-related work doesn't have to be only in ISRO. He can go anywhere else also, only if he has that passion for working for space, understanding space, going further, ahead of it. And what is required is passion, patience, and perseverance. Let me finish this by quoting two important things from what Kalam started out with, and his quotes are really important on this point, and that is, in order for your dreams to come true, you must dream first. And second thing that he had said was, dreams are those which don't allow you to sleep. Thank you. पाहिलं या सगळ्या लोकांची उंची किती सगळ्या अर्थाने मोठी आहे. डॉक्टर सुरेश नाईक यांचा आणि आपल्या शाळेचा खूप जुना ऋणानुबंध आहे. इस्रोचे पहिले प्रदर्शन सरांनी शाळेत लावले होते. त्यासाठी मावळ प्रांतातून सुमारे 10 ते 12 हजार लोकांनी 3 दिवसात शाळेला भेट दिली होती. कप सॅटेलाइटचे प्रशिक्षण देखील सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना दिले होते. नाईक सर, मला वाटतं तेव्हापासूनच या वास्तूने अवकाश भरारीचे स्वप्न पाहण्यास सुरुवात केली असावी. बी इन टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग त्यांनी खूप मोठी पदं भूषवलेली आहेत. डायरेक्टर एसेन स्पेस एज्युकेशन सेंटर, चेअरमन इंटरनॅशनल स्पेस सोसायटी, ग्रुप डिरेक्टर इस्रो, प्रेसिडेंट विंजन भारती वेस्टर्न महाराष्ट्र, सिनियर सायंटिफिक ॲडवायझर फ्लेम युनिव्हर्सिटी. 30 वर्षांचा इस्रोतील कामाचा अनुभव, देशातील 18 सॅटेलाइट लॉन्चिंग प्रोग्राममध्ये मोलाचा वाटा. ते शिक्षण क्षेत्रात देखील मोलाची कामगिरी करत आहेत. सुरेश नाईक यांनी पुण्यामध्ये स्पेस पार्कची निर्मिती केलेली आहे, ज्याच्यामध्ये इन्स्पायरिंग इस्रो एक्झिबिशन्स आहेत. त्यामध्ये स्पेसशी निगडीत अनेक गोष्टींचे प्रदर्शन आहे. मी सुरेश नाईक सरांना विनंती करते की आपण संवाद साधावा. आदरणीय डॉक्टर काकोडकर सर, प्रमोद काळे सर, नारायण भार्गव सर, डॉक्टर पंडितराव, माय फ्रेंड डॉक्टर सुधीर कुमार सर, माझे मित्र भोंडे सर, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, डॉक्टर पुजारी, डॉक्टर गंभीर आणि भोंडे सर हे तिघे माझे जुने मित्र आहेत आणि ह्या ट्रिनिटीने हे जे काही निर्माण केलेलं आहे ते मला बघून खूप आनंद झाला. आणि हे सर्व नारायण भार्गव सरांच्या इनिशिएटिव्हमुळे होतं आहे हे पण मला लक्षात आलेलं आहे. मित्रांनो, देशातील पहिली वहिली विज्ञान केंद्रित शाळा, तिचं उद्घाटन आज होतं आहे. त्यामुळे या उद्घाटनाच्या प्रसंगी
मी हजर आहे याचाच मला खूप अभिमान वाटतो. ही शाळा विद्यार्थ्यांना नवीन भारतासाठी सुसज्ज करण्यासाठी खूप मदत करणार आहे यात शंका नाही. मित्रांनो, आता भारतामध्ये अवकाश क्षेत्रामध्ये जी क्रांती सुरू झाली होती तिला खूप मोठी गती मिळालेली आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की नवीन महत्त्वाकांक्षी योजना ज्या इस्रोने आखलेल्या आहेत, गगनयान आणि स्पेस स्टेशन आणि चंद्रावरती माणसाला भारतीय ॲस्ट्रॉनॉटला पाठवणं अशासारख्या ज्या मोहिमा आहेत, आणि त्याचबरोबर भारतामध्ये खाजगी अवकाश क्षेत्रामध्ये खूप नवीन संस्था निर्माण झालेल्या आहेत. मला वाटतं 130पेक्षा जास्ती स्टार्टअप्स भारतामध्ये सध्या कार्यरत आहेत आणि त्या खूप चांगलं कार्य करीत आहेत. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची सर्व्हिस म्हणजे सॅटेलाईट लॉन्चिंग. तर या सर्व्हिसमध्ये देशाची संबंध जगाची जर तुम्ही बाजारपेठ बघितली तर जवळजवळ 300 अब्ज डॉलर्स ह्याच्यापेक्षा जास्त असा अंदाज आहे. आणि या बाजारपेठेमध्ये भारताचा वाटा सध्याला केवळ 2% आहे. ह्याचं कारण इतके वर्ष फक्त भारतामध्ये इस्रोचं हे काम करत होती आणि नॅचरली त्याच्यामुळे किती लॉन्चिंग्स तुम्ही करू शकता वर्षातून, त्याशिवाय आपले स्वतःचे कार्यक्रम असतात, यामुळे बंधनं होती. परंतु आता इस्रोच्या मदतीनं खूप प्रायव्हेट संस्था देखील आता निर्माण होत आहेत. फॉर एक्झाम्पल मला वाटतं स्काय रूट या कंपनीनं स्वतःचं रॉकेट निर्माण केलं आहे, स्वतःचं हे उपग्रह निर्माण केला आहे आणि ते इस्रोच्या लॉन्च सेंटरवरून त्यांनी प्रक्षेपित केलं आहे. त्यांचे नियर फ्युचरमध्ये अनेक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त वाटा भारतानं या सॅटेलाईट लॉन्चिंग सर्व्हिसमध्ये मिळावा अशी एक डिमांड आहे. ऑलरेडी भारतानं, मला तरी असं वाटतं की 300पेक्षा जास्त परदेशीय उपग्रहांना प्रक्षेपित केलेलं आहे. मी ज्या वेळेला उपग्रह निर्मितीवरती काम करत होतो 40 वर्षापूर्वी वगैरे, त्यावेळेला आपले उपग्रह सोडण्यासाठी आम्ही प्रगत परदेशी देशांच्याकडे जात होतो. तर आत्ता परिस्थिती झालेली आहे की अमेरिका, कॅनडा, युरोप अशासारखे देश, प्रगत देश आपले सॅटेलाईट सोडण्यासाठी भारताकडे येत आहेत. माझा सांगायचा मुद्दा असा की अवकाश क्षेत्रामध्ये भारताची जी मनुष्यबळाची गरज आहे ती मला तरी वाटतं की ही मुलं ज्या वेळेला 10 वर्षांनी युनिव्हर्सिटीतून बाहेर पडतील त्यावेळेला 10 पटीनं वाढेल. त्यामुळे खरोखर ही एक फार महत्त्वाची गरज होती की शालेय शिक्षणापासूनच अवकाश क्षेत्रामध्ये एक्सपोजर मिळावं विद्यार्थ्यांना. आणि या KCSA ही जी संस्था आहे ती संस्था ही गरज भागवण्यासाठी सज्ज होत आहे, ही फार आनंदाची गोष्ट आहे. या अवकाश क्रांतीचा आणखीन एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे देशभरामध्ये आलेली उत्साहाची आणि स्फूर्तीची लाट. मुख्यतः विद्यार्थी वर्गामध्ये हा परिणाम जास्तीत जास्त दिसून येतो. ज्या वेळेला ही मुलं 10 वर्षांनी 15 वर्षांनी युनिव्हर्सिटीतून बाहेर पडतील त्यावेळेला आपलं स्वतःचं स्पेस स्टेशन अवकाशात असेल आणि खरोखर त्यांना ज्या मिळणाऱ्या संधी आहेत त्या खूप अधिक असतील. मी पाहत होतो KCSAचा जो प्रोग्रॅम
स्टेटमेंट आहे त्यांची, तर त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन एक गोष्ट म्हटलेली आहे की हॉलिस्टिक एज्युकेशन ते देणार आहेत, राईट. तर त्याचा अर्थ असा की याच्यामध्ये अनेक पैलू समाविष्ट असतील जे नॉर्मली ॲकॅडमिक एज्युकेशनमध्ये नसतात. तर एक म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, आणि केवळ क्लासरूम शिक्षणच नाही तर भावनिक, सामाजिक, शारीरिक आणि विद्यार्थ्यांच्या वाढीला इनोव्हेटिव्ह पैलूंचे पालनपोषण यासारख्या पैलूंना देखील समाविष्ट करणे. तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे ह्युमिलिटी, नम्रता, विनम्रता. पर्टिक्युलरली मला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की हा देखील एक महत्त्वाचा गुण आहे आणि तो या शिक्षणामध्ये त्यांनी बाणवावा आपल्या अंगी. या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी ज्या वेळेला इस्रो जॉईन झालो साधारण 1970च्या दशकामध्ये, त्यावेळेला माझं पोस्टिंग झालं अहमदाबादच्या स्पेस ॲप्लिकेशन सेंटरमध्ये. प्रोफेसर यशपाल डायरेक्टर होते आणि नुकतंच भास्करराव 1 हे देखील जे प्रोजेक्ट आहे त्याचं काम चालू होतं. आणि त्यावेळेला मला श्रीहरिकोटाचं जे शार रेंज, म्हणजे जिथून इस्रोचे सॅटेलाईट लॉन्च होतात, आता त्याला सतीश धावन स्पेस सेंटर म्हणतात, ते देखील सुरुवातीच्या एस्टॅब्लिशमेंटच्या काळामध्ये होतं. आणि तिथले डायरेक्टर, अनदर स्टालवर्ट इन स्पेस टेक्नॉलॉजी, कर्नल पंत यांनी मला आमंत्रण दिलं. तिथे एक मीटिंग होती आणि त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं. तर त्या मीटिंगसाठी जायचं तुम्हाला श्रीहरिकोटाला, तर अहमदाबादहून चेन्नईला आधी विमानानं जायचं, तिथून तुम्हाला बाय रोड श्रीहरिकोटाला जायचं. मी चेन्नई विमानतळावर पोहोचलो, बाहेर आलो, इस्रोचं व्हेइकल माझी वाट पाहत होतं. तिथे ज्या वेळेला मी गेलो तर ड्रायव्हरनं सांगितलं की आणखीन एक सायंटिस्ट येणार आहेत त्रिवेंद्रमहून, तर आपण त्यांची वाट पाहूया. लवकरच ते विमान उतरलं, त्रिवेंद्रमहून आलेलं, आणि एक व्यक्ती आमच्या कारकडे झपाझप येताना मी पाहिली आणि म्हटलं की हेच ते सायंटिस्ट असणार. ते कारजवळ आले आणि मी स्वतःची ओळख करून द्यायच्या आधीच त्यांनी हात आपला पुढे केला आणि ते म्हणाले, आय एम अब्दुल कलाम. मी तुम्हाला हे सांगायची गोष्ट, याचा मुद्दा असा की इतकी मोठी व्यक्ती, त्यावेळेला देखील त्यांच्या नावाभोवती प्रसिद्धीचं वलय होतं, कारण ते एका मोठ्या SLV3 प्रोजेक्टचे प्रोजेक्ट डायरेक्टर होते आणि मी ज्युनियर मोस्ट सायंटिस्ट होतो. तर त्यांनी आपणहून स्वतःची ओळख करून देणं, ह्याच्यामध्ये त्यांची किती विनम्रता होती ते आपल्याला जाणवतं. या KCSAचा आणखीन एक शिक्षण क्रमातला दुसरा अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे कृतीमधून शिक्षण. तर याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो हे किती महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला स्पुटनिक 1 रशियाने सोडला त्यावेळेला अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये शीतयुद्ध शिगेला पोचलं होतं आणि त्याच वेळेला रशियानं हा उपग्रह अवकाशात सोडला पहिल्यांदा जगामध्ये आणि एक प्रकारे अमेरिकेवरती कुरघोडी केली. अमेरिका वॉज शेकन अप बिकॉज ऑफ दिस. आणि त्यांनी एक कमिटी नेमली की अमेरिकन आणि रशियन शालेय शिक्षण पद्धतीमध्ये काय फरक आहे, हा त्या कमिटीचा मॅन्डेट होता. त्या कमिटीमध्ये मोस्टली सायंटिस्ट होते आणि त्यांनी जो रिपोर्ट सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की अमेरिकन शिक्षण पद्धतीमध्ये आपण सायन्स आणि मॅथमॅटिक्स ह्याच्यावरती भर दिला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कृतीमधून शिक्षण याचा आपण समावेश करायला पाहिजे. ताबडतोब अमेरिकेनं मिलियन्स ऑफ डॉलर मदत केली लॅबोरेटरी इक्विपमेंट खरेदी करण्यासाठी आणि त्याचे परिणाम आपण नंतर पाहिलेलेच आहेत. अमेरिका टूक द लीड ओव्हर रशिया. त्यामुळे कृतीमधून शिक्षण ही जी शिक्षण पद्धती आहे ती संबंध जगामध्ये आता तिचं महत्त्व सगळ्यांना कळलेलं आहे. आणि एक स्टडीमध्ये असं म्हटलेलं आहे की
जी लर्निंग होतं, म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी जे लर्न करतात, 70% लर्निंग टेक्स प्लेस थ्रू ऑन हँड्स वर्क, ऑन हँड्स एक्सपिरियन्स, आणि ओन्ली 30% थ्रू क्लासरूम एज्युकेशन. त्यामुळे मला खरोखर KCSEच्या फाउंडर्स आणि ऑर्गनायझर्सचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी कृतीमधून शिक्षण ह्याच्यावरती जास्तीत जास्त भर दिलेला आहे. आता मी शेवटच्या मुद्द्याकडे येतो. असं मानलं जातं की प्रत्येकामध्ये त्या मुलाच्या किंवा मुलीच्या आवडीच्या क्षेत्रात चमकण्याची क्षमता आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुमची पॅशन, तुमची आवड ही स्पेस टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे KCSE यांनी आपल्या प्रोग्रॅम स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे की ही तुमची जी उत्कटता आहे, पॅशन आहे, त्याला पाठिंबा देणं आणि तुमची या क्षेत्रातली कौशल्य वाढवण्यासाठी ते पूर्णपणे मदत करतील. तर हा उद्देश अत्यंत प्रशंसनीय आहे. आणि मला आणखीन सांगावं असं वाटतं शेवटी विद्यार्थ्यांना की तुम्ही एका नवीन भारताचे भविष्य आहात, जो विकसित भारत असेल, डेव्हलप्ड कंट्री, आणि उज्ज्वल भविष्याच्या चाव्या तुमच्या हातात आहेत. मी सर्वात शेवटी पुन्हा एकदा या ऑर्गनायझर्सचं कौतुक करतो, त्यांना अभिनंदन देतो. आणि त्यांच्या या KCSA ही जी संस्था आहे ती अशीच जास्तीत जास्त यशस्वी हो, त्यांच्या आणखीन ब्रँचेस होत अशी इच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो की तुम्ही सर्व, तुमचं भविष्य उज्ज्वल होऊ दे, तुम्ही सर्व मोठे व्हा आणि तुमचे पालक, तुमची शाळा आणि तुमचा देश यांना तुमचा अभिमान वाटावा असे काम करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. आज कोजागरी पौर्णिमा. को जागरती को जागरती असे विचारत महालक्ष्मी रात्रभर फिरत असते. जो कोणी जागा असेल त्याच्यावरती कृपा प्रसाद देते. परंतु आजच्या दिवशी या प्रांगणात विद्येचा, मांगल्याचा, पवित्रतेचा आणि उत्तुंग भरारीचा जागर आहे. त्यालाही महासरस्वती नक्कीच आशीर्वाद देईल यात शंकाच नाही. त्यामुळे जीवन में असली उडान अभी बाकी है, जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. कल्पना दिदीच्या स्वप्नातून सत्याकडे जाणारा मार्ग आता खुला झाला आहे आणि त्यामुळे स्वतः कल्पना चावला, तिचे कुटुंबीय आणि या संकल्पनेची नीव ठेवणारे पुजारी सर कृतज्ञ आणि ऋणी आहेत. त्यांचे ऋणानुभार ऐकूया त्यांच्या शब्दात. त्या आभार प्रदर्शनानंतर नॅशनल अँथम म्हणजे राष्ट्रगीत होईल आणि त्याच्यानंतरच सभा संपेल. थँक्यू. धन्यवाद मॅडम. स्वप्नाकडून सत्याकडे जाणारा मार्ग अस्तित्वात आहे आणि तो शोधण्याची जिद्द आणि धैर्य तुमच्याकडे असायलाच पाहिजे असं कल्पना चावला म्हणाले. आणि असं तीही म्हणते की होल युनिवर्स इज माय नेटिव्ह प्लेस. मी एका भारतातील कर्नाल गावची नाही तर या विश्वातील एक घटक आहे. या सर्व तिच्या ब्रीदवाक्यांना समोर ठेवून आमची वाटचाल कल्पना चावला स्पेस अकॅडमीची सुरू आहे. 15 वर्षापूर्वी कराडमध्ये लावलेलं हे कल्पना चावला सायन्स सेंटरचं एक रोपटं आज इतकं मोठं होताना माझं म्हणजे मी भावना व्यक्त करू शकत नाही. मला भार्गव सर म्हणायचे, अरे सांभाळ, भोंडे सर म्हणायचे, किती काम करतोस, किती धडपडतोयस, सांभाळ तू स्वतःला. खरं सांगतो ही इनिंग परत आणि सुरू झाले. मी 16 वर्षाचा झालो आहे असं मला वाटतंय. परत आणि मला धडपडायचं आहे आणि परत हे स्वप्न साकार करायचं आहे या मुलांसाठी.
लोणावळ्यातील हे कल्पना चावला स्पेस अकॅडमी निश्चित भरारी घेईल आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनानं. मी आभाराचं गोड काम करायला इथे उभा आहे. आभार कोणत्या शब्दात सांगायचे हे शब्द देखील अपुरे पडत आहेत. माननीय डॉक्टर अनिल काकोडकर सर, डॉक्टर सुधीर कुमार, डॉक्टर प्रमोद काळे, सुरेश नाईक सर, अरुण कुमार सिन्हा, ही जी इस्रोतली जी मंडळी आहेत त्यांना APJ अब्दुल कलाम सरांचा सहवास लाभलेला आहे. APJ अब्दुल कलाम सरांबरोबर बॅडमिंटन खेळणारे अरुण कुमार सिन्हा यांनी खूप आठवणी सांगितलेल्या आहेत. हे सगळेजण आपल्या मुलांना भेटणार आहेत. आणि कचोरिया सर की जे मान्यवरांमध्ये खूप मोठे कर्णाचं दानत्व घेणारे इथं उपस्थित आहेत. माझे मित्र इथं दानिश शहा सर आहेत जे पुण्याहून आलेले आहेत. भोंडे परिवार, भार्गव परिवार, विद्यासागर परिवार, गंभीर परिवार, विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टचे सर्व आजीमाजी ट्रस्टी, कराड, गडिंग्लज, कोल्हापूर, गोवा इथून आलेला माझा मित्र परिवार, IPS अधिकारी माझे मित्र मितेश गट्टे साहेब की ज्यांच्या 2 मुली आमच्या कल्पना चावला विज्ञान केंद्राच्या विद्यार्थिनी आहेत आणि मला त्याचा अभिमान आहे सर. कराडचे आमचे कल्पना चावला विज्ञान केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू कुलकर्णी, डॉक्टर SS पाटील इथं उपस्थित आहेत, श्री माधवराव कुलकर्णी. इथे 2 कर्नल साहेब आलेले आहेत. एक कर्नल गोरखा रेजिमेंटचे आहेत माझे मित्र बालमित्र शिवानंद वराडकर साहेब आणि दुसरे कर्नल काटेकर साहेब इथे उपस्थित आहेत. अरुण कुमार मोरे काकांचे तर आम्हाला आशीर्वाद आहेतच. माझे मित्र फॅमिली जी आहे बालेराव कुटुंबीय तेही कराडून आले. या शाळेचे आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विज्ञानप्रेमी नागरिक आणि माझा इथं मावस भाऊ आला आहे श्रो नंदा काकडे आणि श्री सौ काकडे की जो वयाच्या आता ज्यानं 70 क्रॉस केले आमच्या विद्यासागर सरांनी मार्गदर्शन केलं. तोही आता PhD करतोय ग्रीन हायड्रोजनवर. लक्षात घ्या, एज्युकेशन केव्हाही सुरू होतं, त्याला मी स्टॉप झालो आहे असं म्हणायचं नाही आहे. माझे मेहुणे आले श्री सौ तुषार साळुंके, शिल्पा गोरे फॅमिली की ज्यांनी 3 महिन्यात हे आर्किटेक्चर सगळं उभं केलेलं आहे. प्रकाशराजे शिर्के सरांनी परत आमच्या भार्गव सरांच्या माता पित्यांचं दर्शन या शिल्पकलेतून उभं केलेलं आहे, ते प्रकाशराजे शिर्के सर. स्टेमचे आमचे सत्यजित जगताप सर आणि त्यांचे सहकारी आलेले आहेत. प्रशांत पवार सर ॲस्ट्रॉनॉमीचे आहेत. सारंगोक सर देखील ॲस्ट्रॉनॉमीचे आहेत. ज्यांनी हे कल्पना चावला विज्ञान केंद्र इथं आणण्यासाठी म्हणजे मी भोंडे परिवारांचा घटक होण्यासाठी झालो. ती म्हणजे माझी आजी आहे, पेंडसे आजी, आणि सुनीत दादा देखील इथं आलेला आहे. म्हणजे किती लोकांची इथं नावं घ्यायची. पेंडसे परिवार, गडिंग्लज आणि आता ते सध्या कराड आणि आता सध्या पुण्यात आहेत. जगदीश काबरे सर विज्ञान लेखक आलेले आहेत. विजय माळी सर आहेत. नेहरू सायन्स सेंटरचा इकबाल झाला आहे, जो रिटायर झाल्यावर संपूर्ण भारतातील सायन्स सेंटरमध्ये काम करायचा, न्यूयॉर्कलाही काम करायचा. रिटायर झाल्यावर तो म्हणला मी देखील तुझ्याबरोबर लोणावळ्यात काम करेल. तो देखील इथं आपल्याबरोबर आता टीममध्ये आलेला आहे. ही तर पाठीमागे जी गाडी दिसते ती कराडचं विज्ञान केंद्र व्हील्सवर असणारं ते देखील आम्ही इथं आणलेलं आहे आणि लवकरच लोणावळा परिसरातील शाळांमध्ये ही गाडी फिरणार आहे प्रयोग दाखवत. सर्वांसाठी आम्ही ती उपलब्ध करणार आहे. माझे नागपूरहून येथे मित्र आलेत अरुण रानबरे सर. इथं हे एक्सपेरिमेंट तर राहतील आणि तेच परत बघण्यात, म्युझियम जे असतं तेच परत बघण्यात नंतर लोकांना इंटरेस्ट वाटत नाही. म्हणून इथं बदलते शोज असणार आहेत सायन्सचे समाजातील सर्व घटकांसाठी, सर्वांसाठी. हसत खेळत विज्ञान, इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट इन सायन्स हे देखील इथं होणार आहेत. सर्व शाळातील परिसरातील सर्व शाळांनी, महाविद्यालयांनी सर्वांनी लाभ घ्यावा. आणि एक दिवस अशी वेळ येणार आहे की इथं आता हाऊसफुल होणार आहे आणि ही कल्पना चावला स्पेस अकॅडमीची जी मुलं आहेत ही एक मानदंड, ही आमची पायलट बॅच ठरेल की त्याच्यातला जो अवकाशवीर पहिला बनेल, अंतराळ संशोधक बनेल. त्या दिवशी हे जो आज स्टेपिंग स्टोन आम्ही केलं आहे, हा गोल्डन स्टोन आम्ही आज पाया रचलेला आहे, त्या रचलेल्या पायाचा कळस गाठणारी ही मुलं नक्की होतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. स्वीडन गांधी जे फलटणहून आलेले आहेत त्यांचेही आभार.
इथं आलेल्या सर्व मित्रपरिवारांचा आभार, विशाल मंडप डेकोरेशनचे आभार, गंभीर सरांचे भाऊ फोटोग्राफर ग्राफी करतायत त्यांचे आभार, पत्रकार जे आहेत कारण पत्रकारांनी खूप पहिल्यापासून दाद दिली आणि अतिशय चांगले रिपोर्टिंग केलेलं आहे, त्या सर्वांचे आभार, ज्ञात अज्ञात सर्वांचे मनपूर्वक आभार. स्वप्नाकडून सत्याकडे जाणारा मार्ग अस्तित्वात आहे आणि तो शोधण्याची धडपड आम्ही नक्कीच करणार आहोत. साथ तुमची हवी, नक्की तुम्ही आम्हाला साथ देणार आहात. धन्यवाद. थँक्यू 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 व्हेरी मच. धन्यवाद. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं. नमस्कार. सर्व श्रोत्यांना विनंती आहे की सर्वांच्या भोजनाची सोय केलेली आहे. ज्यांना सायन्स सेंटर बघायचं आहे, स्पेस अकॅडमी बघायची आहे, ती पण आता ओपन केलेली आहे. 5व्या मजल्यावर जे कोण तरुण आहेत ते चालून जाऊ शकतात, नाहीतर लिफ्टची व्यवस्था आहे. आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जायचं नाहीये. धन्यवाद.